जज्बा है हमारा। मोगऱ्याची फुले ती फुलांचा गजरा, आमचा भाऊ जाईल तिथे पोरींच्या नजरा। रेशमाच्या वेगाने लाल काळ्या धाग्याने कर्नाटकी कशी दावी मोगऱ्याची फुले ती फुलांचा गजरा, आमचा भाऊ जाईल तिथे पोरींच्या नजरा। रेशमाच्या वेगाने लाल काळ्या धाग्याने कर्नाटकी कशी दावी मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल। जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या एच जी क्रिएशन चॅनल। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीला बघितलाच असेल, तर तशा प्रकारचा आपण जो तो व्हिडिओ बनवणार आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला जिथे अलर्ट मोशन ॲपची गरज पण आहे, तर हा जो आपल्या टेलिग्राम चॅनलवरून जिथे मिळून जाईल। तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी त्याची लिंक जिथे डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे तिथे तुम्ही जाऊन जिथे जॉईन करून जिथे तुम्ही ॲप जिथे डाउनलोड करू शकता मित्रांनो। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जिथे आपल्या वेबसाईटवर जिथे मिळून जाईल तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो। तर मित्रांनो, त्याची लिंक जिथे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली तिथून तुम्ही जाऊन जिथे मटेरियल डाउनलोड करू शकता। जर का तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर व्हिडिओची लिंक जिथे डिस्क्रिप्शनमध्ये दिली तिथे तुम्ही जाऊन व्हिडिओ बघून जिथे मटेरियल जिथे डाउनलोड करू शकता मित्रांनो। तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोज येत असतात मित्रांनो। तर मित्रांनो, अजून आपल्याला जिथे इंस्टाग्रामवर जिथे फॉलो केलं असेल तर फॉलो नक्की करून घ्या मित्रांनो। त्याची लिंक सुद्धा जिथे डिस्क्रिप्शनमध्ये दिली तिथे तुम्ही जाऊन जिथे फॉलो करू शकता मित्रांनो। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जिथे कमेंट करायला विसरू नका, कारण की मी जिथे प्रत्येक व्हिडिओमध्ये जिथे टॉप 10 कमेंट जिथे दाखवत असतो, तर मित्रांनो कमेंट नक्की करा मित्रांनो। जर का मित्रांनो तुमची कमेंट आली नसेल तर तुम्ही नाराज होऊ नका मित्रांनो, नंतरच्या व्हिडिओमध्ये तुमची कमेंट येऊन जाईल मित्रांनो। तर कमेंट करायला विसरू नका। चला तर मित्रांनो, आपण जिथे आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता। तर ते बघा मित्रांनो, आपल्याला अलर्ट मोशनमध्ये जे ते बिटमॅप पदोड येतो आपल्याला इथं इम्पोर्ट करून घ्यायचा आहे। इम्पोर्ट केल्यानंतर मित्र आपल्याला आजचं सुरुवातीला यायचं, त्यानंतर प्लस जाऊन इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं। त्यानंतर बघा मित्र, तुम्हाला एक अशा प्रकारचा PNG डेस्कवाला एक व्हिडिओ दिला असेल तो आपल्या इथं काय करायचं, ॲड करून घ्यायचं। ॲड केल्यानंतर मित्रांनो, जो आपला पहिला बुकमार्क असेल त्यावर आपल्या कायचं येऊन जायचं। आल्यानंतरचा रसाचा जेवढा काय पाड असेल तो डिलीट करून टाका मित्रांनो। डिलीट केल्यानंतर आता मित्र आपल्या कायचं त्याच्यावर क्लिक करून व्हिडिओवर साऊंड सेशन जाण्याचा जो काही साऊंड असेल तो म्यूट इथं करून घ्या। तर करून घेतल्यानंतर मित्रांनो, आपल्याला त्याच बुकमार्कवर थांबून प्लस जाऊन इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं आणि आपल्याला फोटो जिथं ॲड करायचे। तर फोटो ॲड करण्यासाठी काय असतं बघा, तुम्हाला इथं कोणताही जो फोटो घ्यायचा असेल तो फोटो इथं तुम्ही ॲड करून घ्या। ॲड केल्यानंतर नंतरच्या बुकमार्क करायचं आणि याचा रशाचा पार्ट जो तो डिलीट करून टाका। तर डिलीट केल्यानंतर परत नंतरचा जो फोटो असेल तो ॲड करण्यासाठी काय असतं बघा, त्याच बुकमार्कवर थांबून प्लस जाऊन इमेज इन व्हिडिओमध्ये जाऊन नंतरचा जो कोणता फोटो असेल तो घ्या। घेतल्यानंतर परत नंतरच्या बुकमार्क करण्याचा रसाचा पार्ट डिलीट करा। तर मित्रांनो, तुम्ही ही स्टेप फॉलो करून सर्व फोटो जे ते इथं बराबरशीतपणे ॲड करून घ्या। तर आता मित्र म्हणजे ते इथं सर्व फोटो जे ते बराबरशीतपणे इथं ॲड करून घेतले। तर ॲड केल्यानंतर मित्र आपल्या घ्यायचं बघा, या फोटोला आपल्या सेगेबेट जो तो अप्लाय करायचा आहे। तर तो अप्लाय करण्यासाठी मित्र आपल्या बघा इथं काय करायचं, आपल्या बॅक घ्यायचं आहे। बॅक आल्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक प्रिसेट लिंक दिली असेल तर ती प्रिसेट लिंक आपल्या घ्यायचं बघा, अलर्ट मोशनमध्ये आपल्या इथं इम्पोर्ट करून घ्यायची। इम्पोर्ट केल्यानंतर त्याला ओपन करा। ओपन केल्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला चेक इमेज मिळेल। तर त्या इमेजवर क्लिक करून इफेक्टवर जायचं, 3 डॉटवर जायचं आणि याचा जो काही इफेक्ट असेल तो कॉपी करा। कॉपी केल्यानंतर बॅक यायचं। बॅक आल्यानंतर मित्रांनो, जो आपण प्रोजेक्ट तयार करतोय करा। ओपन केल्यानंतर जिथं आपले फोटो स्टार्ट होतात तिथं आपल्याला येऊन जायचं आणि त्या फोटोवर क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि पेस्ट करा। तर मित्रांनो, हा पेपर त्या फोटोसाठी होता आणि अजून एका फोटोसाठी आहे बघा मित्रांनो। तो बघा मित्रांनो फोटो आहे मित्रांनो बघा 10.25 सेकंदाला मित्रांनो जो फोटो असेल मित्रांनो, तर त्या फोटोला हा इफेक्ट अप्लाय करा। अप्लाय करण्यासाठी त्या फोटो क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि पेस्ट करा। तर मित्रांनो, हा इफेक्ट फक्त त्या 2 फोटोसाठीच होता, बाकीच्या फोटोसाठी जे अलग इफेक्ट आहे तर तो देण्यासाठी आपल्या इथं काय असतं बघा, आपल्या परत बॅक यायचं। बॅक आल्यानंतर मित्र जो आपला सेगवेचा अपोजिट आहे त्याला ओपन करा। ओपन केल्यानंतर 2 नंबरला मित्र तुम्हाला फोटो मिळेल। तर त्या फोटो क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि याचा जो इफेक्ट आहे तो कॉपी करा। कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं। बॅक आल्यानंतर जो प्रोजेक्ट आपण तयार करतोय त्याला ओपन करा। तर मित्रांनो, हा इफेक्ट जो आपल्याला बघा कुठून ते कुठपर्यंत अप्लाय करायचं ते बघा मित्रांनो। हा इफेक्ट जो आपल्याला 8.3 सेकंदाच्या बुकमार्क पासून
ते आपल्याला जे ते 10.25 सेकंदापर्यंत जेवढे काय मित्रांनो फोटोज असतील त्या फोटोजला तुम्ही हा वाला इफेक्ट जो तो काय करा अप्लाय करायची स्टेप तर तुम्हाला माहितीच आहे, तरी सुद्धा इथे तुम्हाला सांगतो का त्या फोटो क्लिक करून इफेक्टर जा, 3 डॉटवर जा आणि पेस्ट करा. परत नंतरच्या फोटोवर इफेक्टर जा, 3 डॉटवर जा आणि पेस्ट करा. तर मित्रांनो अशा प्रकारे मित्रांनो अजून 2 फोटोज राहिले, तर त्या 2 फोटोजला सुद्धा तुम्ही हा वाला इफेक्ट तिथं जिथे अप्लाय करून घ्या. तर मित्रांनो अप्लाय करून घेतल्यानंतर बघा आता मित्रांनो आपले आता फोटोज राहिले ते 13 सेकंदाच्या नंतर मित्रांनो जेवढे काय मित्रांनो फोटोज राहिले त्या फोटोजला मित्रांनो आपल्या गावचे अलग इफेक्ट जो अप्लाय करायचा आहे. तर तो इफेक्ट अप्लाय करण्यासाठी काय बघा आपल्या परत बॅक यायचं. बॅकनंतर मित्रांनो जो आपला शेगबाचा प्रोजेक्ट आहे त्याला आपल्याला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर तुम्हाला एकदम शेवटला एक मित्रांनो फोटो मिळेल, तर त्या फोटो क्लिक करून इफेक्टर जा, 3 डॉटवर जा आणि याचा जो काय इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्या. कॉपी केल्यानंतर परत आपल्या बॅक यायचं. बॅक नंतर मित्रांनो जो आपण प्रोजेक्ट तयार करतोय त्याला ओपन करा आणि आता मित्रांनो जेवढे काय आता मित्रांनो आपले फोटोज राहिले असतील त्या सर्व फोटोजला हा वाला इफेक्ट जो काय करा तुम्ही अप्लाय करा. तर आपल्याकडे स्टेप तर माहितीच आहे, तरी सुद्धा तुम्हाला सांगतो का त्या फोटो क्लिक करून इफेक्टर जा, 3 डॉटवर जा आणि पेस्ट करा. तर मित्रांनो ही स्टेप फॉलो करून सर्व फोटोजला व्यवस्थितपणे इथं इफेक्ट जो तो अप्लाय करून घ्या. तर त्या बघा मित्रांनो म्हणजे ते अशावर सर्व फोटोजला बरोबर हा इफेक्ट जो तो व्यवस्थितपणे अप्लाय करून घेतलाय. तर आपल्या केल्यानंतर मित्र आपल्या आजचं बघा आपल्याला पर जिथे फोटो स्टार्ट होता तिथं आपल्याला येऊन प्लस आणि इमेज जनरेटमध्ये जाऊन तुम्हाला बघा एक अशा प्रकारची एक शॅडो दिली असेल ती शॅडो इथं ऍड करून घ्या. ऍड केल्यानंतर व्हिडिओ चॅनल आहे आपल्याला पहिला असं सिलेक्ट करायचा. सिलेक्ट केल्यानंतर परत आपल्याला जिथं फोटो स्टार्ट होतात तिथंच आपल्याला काय करायचं येऊन जायचं. आल्यानंतर परत प्लस आणि इमेज जनरेटमध्ये जाऊन तुम्हाला बघा एक मित्रांनो अशा प्रकारचा इमोजी दिला असेल तो आपल्या इथं ऍड करून घ्यायचा. ऍड केल्यानंतर व्हिडिओ चॅनल आहे पहिला असं सिलेक्ट करा. तर मित्रांनो तुम्ही याची जी साईज आहे कमी जास्त करू शकता मित्रांनो. मूव ट्रान्सफरमध्ये जाऊन 3 नंबरच्या सेशन जाऊन याची जी काय साईज असेल ती कमी जास्त करून 1 नंबरच्या सेशन जाऊन तुम्ही याची जी ॲडजस्टमेंट आहे ती अशावर तुम्ही व्यवस्थितपणे करू शकता. तर केल्यानंतर मित्र परत आपल्या 1 नंबरच्या आपलं सॉरी मित्रांनो जिथं आपले फोटो स्टार्ट होतात तिथंच आपल्याला येऊन प्लस आणि इमेज व्हिडिओमध्ये जायचं. त्यानंतर बघा मित्रांनो तुम्हाला एक अशा प्रकारचा एक मित्रांनो हे इफेक्ट दिला असेल तो आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा. तर ॲड केल्यानंतर परत त्याचा जो साऊंड असेल मित्रांनो तो साऊंड याचा म्यूट करून घ्या. म्यूट केल्यानंतर बिल्डिंग इन ऑपॉर्च्युनिटीमध्ये जाऊन लाइटिंगवर जायचं आणि ह्याला स्क्रीन करून घ्या. स्क्रीन केल्यानंतर मोटरसह जायचं 3 नंबरच्या सेशन जाऊन याची नॉर्मलची साईज येते तुम्ही काय करा वाढून घ्या. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथं तयार झाला आहे. तर व्हिडिओ तयार झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी काय बघा वर सेटिंगच्या बाजूला जो ॲरो दिसतोय त्या ॲरो क्लिक करून व्हिडिओ क्लिक करून एक्सपोर्टर जाऊन 3 आपलं सॉरी मित्रांनो पेपरिंग एक्सपोर्ट करा. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा व्हिडिओ तो गॅलरीमध्ये जाण्यास सुरुवात झाली मित्रांनो. तर मित्रांनो 100 झाल्यानंतर आपल्याला सेव्ह ऑप्शन मिळेल. तर त्या सेव्ह ऑप्शननं क्लिक केले की आपला जो व्हिडिओ तो गॅलरीमध्ये सेव्ह जातो मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला सोडा लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.